शांताबाई ऐसी हवा है जिसके आते ही मन की धड़कनें तेज हो जाती है। हवा रुक रुक के चलने
मंडळाचे साऊंड बंद असतील तर आमचा पण बंद राहणार. पण साहेब दुपारी आपण जर सगळं मंडळ पुढे ढकलले असते तर आम्ही पुढे गेलो असतो साहेब. हिसाब करायला नाही साहेब. पोलीस आपलाय दिलबार एकच मंडळ गेलं. खासबाकडनं 7 मंडळ आणि साहेब एकही मंडळ गेले नाही. मंगळवार सगळी मंडळ गेली साहेब. नाही साहेब मी एक प्रतिनिधी आहे पण आम्ही सहकार्य करतो तुम्हाला. बंद म्हणजे शब्दाला मानून आम्ही बंद करतो. शब्दाला वाजवतो 100% वाजवणार. पण हे मिळून रेंगाळली नसते पुढे गेले असते दुपारी सगळी मध्ये पुढे ढकलली असते.